चण्याच्या पिठाचे लाडू भाजून भरडू ना. त्याच्यासाठी ही रेसिपी तुमका पूर्ण बघूची लागतली. हे गरम गरम असते वेळीच घ्यायचे. जर नवीन लग्न झालेली माघारी नेली तर तिका आव सापले ते लाडू बांधून दे. त्यांचा शेप असोच असतं ना. हा एकदम तुळतुळीत नाही होतले. आणि हे लाडू लागतात उत्तम आणि टिकतात पण 10-15 दिवस. येवा लवकर लवकर कमीच झालं जा लवकर येत त्या काय गावत नाही. बघा खोबरा हा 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 लाडू किती मस्त. भार्गव करणार मस्त. तर करूया आता परत किचन मध्ये. तो मागता चला जाऊया लवकर. चणे आणलेले होत आता भरडूक सुरुवात. आता चण्याची बारी. ही सहसा कोणी ही तयारी करत नाही पण आपल्या मालवणी लोकांकडे सहसा करतात की त्या ह्याची जी टेस्ट पिठाचे करंजी आणि पिठाचे लाडू अप्रतिम. बघा कुटाणं तयार होक झालो. मध्ये मध्ये बघा इतपत आपल्या चणे हे भाजून घेऊ पाहिजे. आता मी गॅस बंद करते. आता हे चणे आपल्या भरण्या लायकीचे झाले पण जरा थंड होऊ दे. जरा दब सगळ्या गोष्टी आता हे जर तुम्ही जरा दब होत एकदम पण गार करून मग ते वाटूक नाही होते. साला नाही निघतली त्याची. जर असे दब झाले की भरडाक वयत. हे बघा आता अर्धा किलोचीच करणार आहो ना. बघा पाकडू ही जर सूप ठेवलंय. आता आपण हे भरडून घेऊया. आता हे चणे वाईटचे मिक्सरात लावून भरडून घेऊचे. भरडून आमच्या सासूबाईचं म्हणणं आहे बाबा तिलाच येतं हा करायला आम्हाला येत नाही तर शिकून घेऊया. बाकी ज्यांना ज्यांना येत नाही त्यांनी पण शिका. बघा हे मी आता मिक्सरात भरडून दिलंय. ही बघा साला कशी इली. करला हे करला म्हणतात ना. ही कशात खेपत असं. आणि ते पीठ दाखवत आहे जरा चाळणी. हा बघा असं पीठ. या 2 चाळणी लागतले. एक ती मोठ्या होलवाली आणि ही आणि ही बघा ही करला इली. परत मिक्सरला लावायचं ना. हे या मिक्सरात लावायची आता ही डाळ. बघा हे असं काम असतं. पण उडूची असतात. सुपातून नाही निघाली की निघतच नाही. किती बघा तिने वेस्टेज काढलं. काय भार्गव काय चाललंय तुझं. पिठाच्या लाडूत शेंगदाणे नाही तर काय. शेंगदाणे किती माहितीये. काजूची परड पण घालूची या पण शेंगदाणे घालूचे लागतात. बरे लागतात चविष्ट. ते भाजू आणि ते पौष्टिकच आहेत ना लाडू. मग शेंगदाणे तर किती पौष्टिक. इतकं असे मस्त भाजून घेतो. साला निघा कोयत ना. काजू सारखे गमाक वयत. अर्धा किलो आपण लाल चणे घेतलेले त्याचे कसे भाजून भरडून तो व्हिडिओ असा ह्याच्या बरोबर. काय ह्या पीठ काढून घेतलं आम्ही. ह्या मिक्सरवरच केलं. जास्तीचा करत असाल तर गरगंटीवर देवा. अर्धा किलोचा एवढा पीठ इला बरोबर. आणि त्याच्या मी अर्धा गुळ घेतलाय. म्हणजे ह्या पाव किलो पेक्षा थोडा कमी आहे गुळ. चिरून घेतलाय कारण याचा आपल्याला पाक करूचा. वेलची पूड, काजूची भरड, 2 चमचे काळे तेल, या सुक्या खोबरा भाजलेला. आता हे शेंगदाणे आत्ताच भाजलंय ते त्याचे अजून साला काढूचे आणि ह्या थोडा पाणी आपल्याला पाक करूचा. आता या गुळ घेतला. गुळात घालूया थोडा पाणी. कढाई तापलेली होती ना. हे बघा आता आपल्या गुळाच्या पाकात हे सेवक लागलो. आता काय करूया. आता खोबरा, आपले काळे तेल, आपली काजू आणि बदामाची भरड आणि वेलची पावडर. आता शेंगदाणे बघा अर्धवट करूचे ते मग घालते. सुगंध तर भारी. आता आपण पीठ घालून घेऊया. थोडा थोडा घालूया ना. पीठ एकदम फसफशीत होतला आपला. तरी पण मी चाळून घेतले. खै रवलो असत तर आणले दळल्याबरोबर चाळून घेतलाय. तर ह्या चांगला ढवळून घेऊया आणि गॅस करूया बंद. गॅस केलाय बंद तरी पण ढवळत आहे. आता हा गरम गरम हा खाली उतरूनच तूप टाकताय 2 चमचे. तुपान पण एक मस्त चव येतात. तुमका नसात घालूचा तरी चालत. असेच पण हे लाडू वळूक येतात. आणि हे आपले 2 दाणे केलेले शेंगदाणे.
कारण मी काजू घातलेले आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणताही ड्रायफ्रुट्स घालू शकता, पण पारंपरिक पद्धत शेंगदाणेच आणि आता खोबरं. हे जर काय म्हणतात थंड झालं तर लाडू वळायचे नाही. हा, मग परत आपल्या कढई ठेवची लागतली वर गॅसवर. हा, करूया. एक लाडू असा आहे बघा. हे गरम गरम असते वेळीच घ्यायचे. नंतर या मिश्रण जर थंड झाला तर आपल्या मग परत कढई जराशी तापूची लागतली. त्यांचं शेप असंच असतं ना. हा, मस्त. एकदम तुळतुळीत नाही होतले. मस्त असे लाडू झाले. किती झाले? मस्त आहेत. अर्धा किलो मध्ये 20च होतात, 1 किलो मध्ये 40 होतात, पण याचे 18 होतले की त्या भरडून जा गेला ना हा, त्याच्यात थोडासा- 2 लाडू मायनस. हा, थोडस हे गेला. मग त्याच्या भरीत तुम्ही घाला, तुम्ही ड्रायफ्रूट घाला, सुक्या खोबरा जास्त घाला. हा, मग होतले. हा, अर्धा किलोचे 20च लाडू होतात. चला येवा. आता गणपती माघारीन जाता, ती काय करता, तिका काय द्यायचे, तावस हे लाडू बांधून द्यायचे चण्याचे आणि पिठाचे. हा, चण्याच्या पिठाचे. आणि आपली चाकरमानी जातात त्यांना काय द्यायचा, तर हे करंजे केले तर करंजे फुटतात म्हणून देणत नाही, मग हे लाडू दिलेले बरे. आणि असे लाडू लागतात एक हा, भारी. पौष्टिक लाडू. हा, सगळा पौष्टिक ना याच्यात. गुळ Calcium. पौष्टिक, चण्याची जराशी करला गेली तरी ती मस्तच लागतं. चला येवा लवकर लवकर, कमीच झालं जा लवकर येत त्या काय गावतले. बघा खोबरा. हा हा हा, भार्गवला भरूया. लाडू किती मस्त. भार्गव करणार मस्त. या दिवाळीत भार्गव बघा तो काय गोड खाना नाही, पण आज हे गावचे आपले लाडू उष्टवल्यान. बघितलास, गुळाचे ना, म्हणजे बघा. आवडीन खाता बघा. हा, मस्त खाता आवडे नॅम नॅम करत. हा, तुम्ही पण तुमच्या मुलांना हे लाडू देऊ शकता. हम्म. 1 वर्षाच्या वरीला. आता भार्गव वर्षाचं झालं ना, झालं. म्हणून गेल्या दिवाळीत झालेलो. या दिवाळीत ते का वय आवाज तो घेता, आवाज हात काढता बघा, आणि बारकोच उचलता. मग तुम्ही पण ह्या दिवाळीत करा, गणपतीत करा, गावी जाऊन इलाच तरी करा. नाही गावले तर नाराज व्हायचं नाही. आपण आपले चणे भरडायचे, मिक्सरवर सगळा होता. जाता नसला तरी काय झाला, मिक्सरवर होता, घरघंटी असत तर अतिउत्तम. आणि असे हे पौष्टिक आणि झटपट होतं ना लगेच. पारंपरिक गुळाच्या चण्याच्या पिठातले लाडू तुम्ही नक्की करा. आणि आवडले तर आमचा परत आमच्या परत किचन वर पडलेला व्हिडिओ म्हणजे इलेला व्हिडिओ पूर्व तयारी तशी जर तुम्ही ह्या चणे भरडून ठेवलात ना तर लगेच रात्री इलात ना तरी 15 मिनिटात ते लाडू तयार करू शकता. म्हणून तो पूर्व तयारीचा व्हिडिओ आवर्जून तो बघा. आणखीन काही फराळाचे तो सुद्धा बघा. आणि हो करा, ह्या दिवाळीत नक्की करा. भार्गव खूप आवडले लाडूवर. आता माझा हात दुखा सर तो म्हणता आता काकी खाली ठेव, मी खातोय. चला, हॅपी दिवाळी भार्गव, हॅपी दिवाळी कर. हॅपी दिवाळी. हा.